Hello everyone. So in previous lecture video, in first lecture video, we start with anti-amoebic and anthelmentic drugs. Okay, in that we see introduction of amoebiasis, then we see the life cycle of Entamoeba histolytica. The Entamoeba histolytica means what? The organism or protozoa responsible for the causing of amoeboic dysentery or the amoebiasis. Okay, then we see सिम्टम्स अँड पॅथॉलॉजी. सिम्टम्स काय काय आहेत बाबा त्याची? माइल्ड डायरिया, डिसेंट्री, त्याच्यापासून मग अगदी पुढे गेल्यानंतर लिव्हर अपसेस होतो, ब्रेन डॅमेज होतं किंवा अगदीच सिव्हिअर कंडिशनला झाला तर या अमिबायोसिसमुळे काय होऊ शकते? डेथसुद्धा होऊ शकते. आणि त्यातले काही असतात ते सिम्टमॅटिक असतात, तर काही असतात ते काय असतात? असिम्टमॅटिक असतात. असिम्टमॅटिक म्हणजे काय? असिम्टमॅटिक पेशंटना स्वतःला धोका नसतो, पण हे असिम्टमॅटिक पेशंट जे असतात ते काय करू शकतात? तर ह्या अमिबायोसिसचा स्प्रेड कम्युनिटीमध्ये, आपल्या या समाजामध्ये त्याचा काय करू शकतात? ते स्प्रेड करू शकतात. म्हणून असिम्टमॅटिक पेशंट हे डेंजरस ठरू शकतात. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की मॅकॅनिझम ऑफ ॲक्शन काय आहे. ओके, मॅकॅनिझम ऑफ ॲक्शन काय आहे? तर जे बेन्झिमिडाझोल डेरिव्हेटिव्ह आहेत, म्हणजे ज्याच्यात इमिडाझोल रिंग असते बेन्झिनला अटॅच झालेली, असे ड्रग्स काय करतात? सो दिस बेन्झिमिडाझोल ड्रग बाइंड्स टू द बीटा ट्युबलिन ऑफ पॅरासाइट. पॅरासाइटच्या बीटा ट्युबलिनला जाऊन ते काय होतात? बाइंड्स होतात अँड इनिबिट द सिंथेसिस ऑफ मायक्रोट्युब्युल्स. मायक्रोट्युब्युल्सचं सिंथेसिस काय करतात? ते इनिबिट करतात. आणि मायक्रोट्युब्युल्सचं सिंथेसिस इनिबिट झाल्यामुळं काय होतं? ग्लुकोजचा अपटेक जो आहे, ग्लुकोजपासून एनर्जी मिळते, पण त्या ग्लुकोजचा अपटेक जो आहे तो काय होतं? त्या पॅरासाईटमध्ये स्टॉप होतो. सो इट इनिबिट द ग्लुकोज अपटेक इन पॅरासाईट, हेन्स रिझल्ट इन टू इनिबिशन ऑफ ग्लुकॅगॉन स्टोरेज. ग्लुकोजचं कन्व्हर्जन ग्लुकॅगॉनमध्ये होतं, त्याच्यामुळं ग्लुकॅगॉन स्टोरेजचं इनिबिशन होतं आणि त्याच्यामुळं त्या पॅरासाईटची काय होते? डेथ होते. ओके, देन त्याच्यानंतर आपण ॲन्थेल्मेंटिक ड्रगचं इंट्रोडक्शन बघितलं होतं. ॲन्थेल्मेंटिक ड्रग जे असतात ते काय असतात? दोन टाईपचे असतात. वन आयदर किल द हेल्मेंथायसिस, इट इज कॉल्ड ॲज वर्मिसाईड, किल करतात त्यांना, जसं बॅक्टेरियोसाईड असतात. आणि दुसरे एक्सपेल म्हणजे बॉडीमधून बाहेर टाकतात हेल्मेंटसला, त्याला काय म्हणतात? वर्मीफ्यूज और वर्मीफ्यूग. ओके, हेल्मेंथायसिस हा काय आहे? अमिबायोसिससारखा फॅटल नाही, म्हणजे हेल्मेंथायसिसमुळे डेथ वगैरे काय होत नाही, पण आपली हेल्थ जी आहे, इम्युनी सिस्टम जी आहे ती काय करतो? तो डॅमेज करतो. ओके, त्याच्यानंतर आपण बघितलं होतं ॲक्शन बघितली होती ॲन्थेल्मेंटिक ड्रगचे. काय असते? आयदर ते काय करतात? होस्ट, ह्युमनमध्ये होस्ट आहेत, ज्या होस्टला अटॅच झाला आहे त्याला डिस्टर्ब करतात, किंवा त्याचं ग्लुकोज अपटेक किंवा मेटाबॉलिझम आहे ते इंटरफेअर करून हेल्मेंटिकला काय करतात? किल करून टाकतात. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं डेफिनेशन बघितली होती कोणती? अँटीअमिबिक एजंट. व्हॉट आर अँटीअमिबिक एजंट? डिफाईन अँटीअमिबिक एजंट: द ड्रग्ज विच आर यूज इन ट्रीटमेंट ऑफ अमिबिक इन्फेक्शन कॉज बाय, कशापासून कॉज बाय? एंटामोइबा हिस्टोलायटिका. एंटामोइबा हिस्टोलायटापासून कॉज झालेला आर कॉल्ड ॲज अँटीअमिबिक ड्रग्स. ओके, द ड्रग विच आर यूज इन ट्रीटमेंट ऑफ अमिबिक इन्फेक्शन कॉज बाय एंटामोइबा हिस्टोलायटिका आर कॉल्ड ॲज अँटीअमिबिक ड्रग्स. ओके, त्याच्यानंतर आपण बघितलं होतं डिफाईन ॲन्थेल्मेंटिक. व्हॉट इज मीन बाय ॲन्थेल्मेंटिक? द ॲन्थेल्मेंटिक are drugs which are used to combat or oppose any type of helminthiasis or helminthic infection. The anthelmentic drug are the drug used to kill or remove parasite worm. Parasite wormला किल करण्यासाठी किंवा रिमूव्ह करण्यासाठी ते यूज करतात. त्याच्यानंतर आपण क्लासिफिकेशन बघितलं होतं. पहिलं बघितलं होतं जनरल क्लासिफिकेशन ऑफ अँटीअमिबिक ड्रग. In that majorly two classes. First one is the drugs of natural origin and synthetic drug. And synthetic drugs मध्ये आणखी बाकीचे सब क्लासेस आहेत. क्विनोलिन डेरिव्हेटिव्ह, हॅलोजनेटेड 8 हायड्रॉक्सी क्विनोलिन डेरिव्हेटिव्ह, नायट्रोइमिडाझोल डेरिव्हेटिव्ह, अँटीबायोटिक, ऑर्गॅनिक अर्सेनिकल्स आणि मिसलॅनियस. त्याच्यानंतर आपण आणखी एक टाईप बघितला होता अँटीअमिबिक ड्रगचा. सो क्लासिफिकेशन ऑफ अँटीअमिबिक ड्रग ऑन द बेसिस ऑफ साईट ऑफ ॲक्शन. इन दॅट 3 luminal amoebocytes means they act on bowel lumen, then tissue or systemic amoebocyte they act on intestine wall or tissue,
अँड मिक्स अमिबोसाइड दे ॲक्ट ॲट ऑल साइड मीन दिस आर वर्सटाईल, अष्टपैलू ज्याला आपण म्हणतो त्या काइंडमधला हा मिक्स अमिबोसाइड्स आहे. ओके, देन त्याच्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ एन्थेल्मेंटिक ड्रग. दीज आर बेसिकली डिवायडेड इंटू 7 टाइप्स विच आर दॅट हॅलोजनेटेड हायड्रोकार्बन्स, हॅलोजनेटेड फिनॉल अँड बायफिनॉल, डाईज, पायप्राझेन रिलेटेड कंपाउंड्स, अदर हेट्रोसायक्लिक रिंग कंटेनिंग कंपाउंड्स, अल्कलॉइड्स अँड अँटीमोनियल कंपाउंड्स. ओके, then let's start with our first drug, that is इमिटीन. ओके, स्ट्रक्चर जरा कॉम्प्लेक्स आहे पण मी इथे इमिटीनला स्टार मार्क केलेला नाही, याचा अर्थ याचं स्ट्रक्चर किंवा आयुपॅक नेम एक्झामला विचारलं जाणार नाही. हे स्ट्रक्चर फक्त आपल्या इन्फॉर्मेशनसाठी आहे की इमिटीन काय असतं, कसं दिसतं, ते काय स्ट्रक्चर आहे त्याचं आहे. सो दिस इमिटीन इज ॲक्च्युली कंटेन फिनाइल रिंग अँड OMe. OMe is nothing but OCH3. It is called as methoxy. मिथेनला आपल्या मिथाइल ग्रुपला ऑक्सिजन अटॅच झाला आहे. सो OMe means OCH3. इट इज कॉल्ड ॲज मिथॉक्सी ग्रुप. सो इमिटीन इज इट अ फुल ऑफ मिथॉक्सी ग्रुप. हा इमिटीन काय आहे, मिथॉक्सी ग्रुपने फुल झालेला असं एक कंपाऊंड आहे. आणि हे इमिटीन जे आहे ते काय आहे, स्ट्रक्चर तुम्हाला स्क्रीनवर दिसते. इमिटीन हे काय आहे, नॅचरली ऑकरिंग कंपाऊंड आहे. क्लासिफिकेशनमध्ये आपण बघितलं आहे नॅचरली डिराईव्ह कंपाऊंड इज इमिटीन. सो इमिटीन इज नॅचरली ऑकरिंग कंपाऊंड. कोग्नोसीमध्ये तुम्हाला ड्रग आला असेल इपिकॅक उन्ना किंवा इपिकॅक ड्रग आला असेल, त्या इपिकॅकमध्ये हे इमिटीन केमिकल कन्स्टिट्युएंट आहे इपिकॅकचं. ओके, इट इज सिफॅलिस इपिकॅक उन्ना. ओके, त्याचं बायोलॉजिकल सोर्स काय आहे, रूट ऑफ सिफॅलिस इपिकॅकुन्ना. सो इमिटीन ॲज अल्कलॉइड्स, हा काय आहे, अल्कलॉइड्स आहे. अल्कलॉइड चॅप्टरमध्ये तुम्हाला झालं असेल इपिकॅक रूट. ओके, रूट किंवा काय वापरलं तर रूट किंवा स्टेम वापरलं असेल तुम्ही इपिकॅकचं, मोस्ट ऑफ द रूट असेल, आय थिंक रूट किंवा स्टेम असेल, आय एम नॉट कन्फर्म अबाउट दॅट. बट इमिटीन इज अ अल्कलॉइड आहे तो, विच इज ऑप्टेन फ्रॉम रूट इपिकॅकचं रूट यूज केलं असेल, ऑप्टेन फ्रॉम रूट ऑफ सिफॅलिस इपिकॅकुन्ना. ओके, सिफॅलिस इपिकॅकुन्नापासून त्याला काय केलं जातं, डिराईव्ह केलं जातं. ओके, देन इट इज ऑल्सो ऑप्टेन बाय मिथायलेशन ऑफ सिफॅलिन. ओके, सिफॅलिस इपिकॅकुन्ना आणि सिफॅलिन अशी दोन केमिकल कन्स्टिट्युएंट असतात. सो सिफॅलिनचं मिथायलेशन करून म्हणजे सिफॅलिनमध्ये मिथॉक्सी ग्रुप ॲड करून त्याचं कन्व्हर्जन आपण कशामध्ये करू शकतो, इमिटीनमध्ये सुद्धा काय करू शकतो आपण, त्याचं कन्व्हर्जन करू शकतो. सो इट इज ऑल्सो ऑप्टेन बाय मिथायलेशन ऑफ सिफॅलिन. ओके, अँड इट कॅन बी प्रिपेअर बाय सिंथेटिकली. आपण काय करू शकतो, हे सिंथेटिकली सुद्धा काय करू शकतो, प्रिपेअर करू शकतो. म्हणजे लॅबमध्ये आपण त्याचं काय करू शकतो, सिंथॅसिस करू शकतो. सो इमिटीन तुम्हाला कळलं, इमिटीन काय आहे, नॅचरली ऑप्टेनिंग ड्रग आहे, नैसर्गिकरित्या आपल्याला उपलब्ध होतो. कशापासून, इट इज ॲन अल्कलॉइड. तो काय आहे, अल्कलॉइड ऑप्टेन फ्रॉम रूट ऑफ सिफॅलिस इपिकॅकुन्ना. ओके, अँड इट इज ऑल्सो ऑप्टेन बाय मिथायलेशन ऑफ सिफॅलिन. दोन पद्धतीने ऑप्टेन करू शकतो. पहिला कशापासून, रूट ऑफ सिफॅलिस इपिकॅकुन्ना, अँड सेकंड मिथायलेशन ऑफ सिफॅलिन, अँड थर्ड इट कॅन बी ऑल्सो प्रिपेअर्ड इन लॅब, दॅट इज विथ द हेल्प ऑफ सिंथेटिकली. देन ह्याच्यामध्ये रिंग कोणती प्रेझेंट असते. ओके, प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण बघितलं आहे इमिडाझॉल असते, क्विनोलिन रिंग असते, तशी इमिटीनमध्ये रिंग कोणती असते, इट कंटेन टेट्राहायड्रोक्विनोलिन. क्विनोलिन रिंगच असते पण टेट्राहायड्रो असते. का टेट्राहायड्रो, तर तुम्हाला इथे टोटल बेन्झिन रिंग कशी दिसतात बघा, वरतून स्टार्ट करूया आपण, 1 2 3 4 5 बेन्झिन रिंग आहेत. पण या 5 पैकी 2च बेन्झिन रिंग अशा आहेत की ज्याच्यामध्ये सगळीकडे काय प्रेझेंट आहे, डबल बॉन्ड प्रेझेंट आहे, म्हणजे तिथं हायड्रोजन फुलफिल झालेला आहे. पण या उरलेल्या 3 बेन्झिन रिंग आहेत NH वाली, तर त्या काय आहेत, त्याच्यामध्ये डबल बॉन्ड प्रेझेंट नाही, म्हणजे तिथे हायड्रोजन अब्सेंट आहे, हायड्रोजनची डिफिशियन्सी आहे, म्हणून ती काय आहेत, टेट्राहायड्रोक्विनोलिन. त्या काय आहेत, टेट्राहायड्रोक्विनोलिन आहे. सो इट इज टेट्राहायड्रोक्विनोलिन डेरिव्हेटिव्ह हेट्रोसायकल. सो तुम्हाला एक्झाम्पल विचारलं गेलं, विच रिंग प्रेझेंट इन इमिटीन, काय लिहायचं, इट कंटेन टेट्राहायड्रोक्विनोलिन हेट्रोसायकल, कारण नायट्रोजन आहे त्याच्यामध्ये. सो इट कंटेन टेट्राहायड्रोक्विनोलिन हेट्रोसायकल. किंवा असं विचारलं, नेम द ड्रग कंटेनिंग टेट्राहायड्रोक्विनोलिन हेट्रोसायकल, काय लिहिणार, इमिटीन. 2 क्वेश्चन विचारू शकतात, कोणते बघा, नेम द ड्रग कंटेनिंग टेट्राहायड्रोक्विनोलिन हेट्रोसायकल, काय लिहिणार तुम्ही, इमिटीन. और सेकंड क्वेश्चन ते काय विचारू शकतात, नेम द हेट्रोसायकल प्रेझेंट इन इमिटीन ड्रग. इमिटीन ड्रगमध्ये प्रेझेंट असलेली हेट्रोसायकल सांगा कोणती, टेट्राहायड्रोक्विनोलिन हेट्रोसायकल. किंवा इमिटीन इज डिराईव्ह फ्रॉम
root of Syphilis ipecacuanha and methylation of syphilis. Okay, so this is regarding the imitin. Then let's see the physical property काय आहेत इमिटिनच्या. सो इट इज व्हाईट और स्लाइटली येल्लो क्रिस्टलाइन पावडर. कसं असतं अवेलेबल, म्हणजे आपल्या मेडिसिनसाठी कसं यूज करतो आपण, पावडर म्हणून यूज करतो. कशी, व्हाईट किंवा स्लाइटली येल्लो, व्हाईट किंवा स्लाइटली येल्लो. नेचर कसं आहे, क्रिस्टलाइन पावडर आहे. अँड इट इज ओडरलेस. हा कसा आहे, ओडरलेस आहे. ओके, हा कसा आहे, ओडरलेस आहे. अँड इट इज बिटर इन टेस्ट. इपिकॅक कसा असतो, टेस्टला त्याची बिटर असते. ॲक्च्युली काय असते, इपिकॅकमध्ये हा इमिटिन प्रेझेंट असतो. हा इमिटिन काय आहे, नॅचरली ऑकरिंग इमिटिक्स आहे. इमिटिक्स म्हणजे काय, आपण बघितलं होतं. इमिटिक्स म्हणजे काय, की ज्याच्यामुळं वॉमिटिंग होतं असा ड्रग. सो हा पॉयझनच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा वापरला जातो. पण जेव्हा आपण तो अमिबोसाइड्स म्हणून वापरतो तेव्हा तो काय करतो, जे काही आपले अमिबोयासिस असतील किंवा हेल्मेंथायस असेल ते तो बॉडीच्या बाहेर काढून टाकतो. इथे वॉमिटिंग होत नाही कारण त्याचं कॉन्सन्ट्रेशन तेवढं मेंटेन केलेलं असतं. सो इट इज ओडरलेस अँड इट हॅज बिटर इन टेस्ट. ओके, देन सोल्युबिलिटी, इट इज फ्रीली सोल्युबल इन वॉटर, अल्कोहोल अँड क्लोरोफॉर्म. ओके, वॉटरमध्ये, अल्कोहोलमध्ये आणि क्लोरोफॉर्ममध्ये तो कसा होतो, डिझॉल्व पटकन होतो. सो इट इज फ्रीली सोल्युबल इन वॉटर, अल्कोहोल अँड क्लोरोफॉर्म. देन फिफ्थ प्रॉपर्टी इज दॅट इमिटिन इज लिव्होरोटेटरी. ओके, लिव्होरोटेटरी मीन्स वॉट, इट इज अ काइंड ऑफ ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. ऑप्टिकल ॲक्टिव्हिटीचा हा काय आहे, एक प्रकार आहे. कंपाऊंड दोन प्रकारचे असतात, तुम्हाला झालेला आहे केमिस्ट्रीमध्ये. ॲक्च्युली तुम्हाला जर ॲनालिसिस सब्जेक्ट असतं तर त्याच्यामध्ये हे इन डिटेलमध्ये असतं. प्रत्येक ड्रगची ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी चेक केली जाते. दोन प्रकारचे असतात. एक काय असतो, डेक्स्ट्रो रोटेटरी आणि दुसरा काय असतो, लिव्हो रोटेटरी. इन जनरल डेक्स्ट्रो रोटेटरी म्हणजे काय, विच मूव इन क्लॉकवाईज डिरेक्शन. जो काय होतो, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतो, तो कोणता, डेक्स्ट्रो रोटेटरी. आणि लिव्हो रोटेटरी मीन्स वॉट, विच रोटेट और विच मूव इन अपोजिट डिरेक्शन और अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. म्हणजे घड्याळाच्या काटेच्या विरुद्ध दिशेने जो फिरतो तो लिव्हो रोटेटरी. आता दोन प्रकारचे ड्रग आपल्याला डिस्कवर करायची का गरज असते, तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. आपण प्रत्येकजण एक टॅबलेट वापरतो, सिट्रिझिन टॅबलेट आपण वापरतो. ओके, तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर सिट्रिझिन मागितलात तर तुम्हाला प्लेन सिट्रिझिन मिळते. ओके, ब्रँड नेम वेरियस आहेत. सेडझिन मागितलात तर सिट्रिझिन मिळते, प्लेन सिट्रिझिन मिळते. पण पहिल्यांदा सिट्रिझिन डिराईव्ह झाली. ओके, सिट्रिझिन डिराईव्ह झाली. तुम्ही ओकासेट मागा, त्याच्यामध्ये सिट्रिझिन असतं. ॲज अ फार्मासिस्ट आपण प्रत्येक टॅबलेट घेतल्यानंतर टॅबलेट बघायची, त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट काय आहे, पॅरासिटामॉल आहे, सिट्रिझिन आहे, आणखी कोणता वेगळा आहे का, तेवढं आपल्या नॉलेजमध्ये भर पडते. तर सिट्रिझिन, लेट्स द कन्सिडर एक्झाम्पल ऑफ सिट्रिझिन. जेव्हा आपण सिट्रिझिन घेतली तर हा सिट्रिझिन आपण कशासाठी वापरतो, एक तर अँटी ॲलर्जिक, म्हणजे बॉडीला इचिंग, खाज वगैरे येत असेल तीसुद्धा ती मिनिमाइज करते. कारण ते काय आहे, अँटी हिस्टामिनिक ड्रग आहे. सो ॲलर्जी काही असेल, ॲलर्जी म्हणजे फक्त इचिंग होणं, बॉडीला खाज येणं, बॉडीवर पुरळ उठणं हे नाही, तर तुमचा रायनस म्हणजे सर्दीसुद्धा, रनिंग नोज हे सुद्धा एक प्रकारचे काय आहे, ॲलर्जी आहे. किंवा खोकला येणं हे सुद्धा ॲलर्जी आहे. सो त्याच्यावरती आपण सिट्रिझिन घेतो. सर्दी खोकला झाला की बॉडीला खाज येत असेल तर, इचिंग होत असेल तर, रेडनेस, पुरळ आला असेल तर. सो ही सिट्रिझिन पहिल्यांदा डिराईव्ह केली गेली. मग सिट्रिझिन काही वर्ष वापरली गेली. पण एक तुम्ही बघा, सिट्रिझिन घेतल्यानंतर आपल्याला झोप लवकर येते. काही जणांना त्याची हॅबिटसुद्धा होते की सिट्रिझिन खास झोप येण्यासाठी काही जण सिट्रिझिन घेतात. बरेच जण आहेत असे. कारण सिट्रिझिनचा तो काय आहे, ड्रॉबॅक आहे. ओके, एक साईड इफेक्ट आहे की सिट्रिझिन घेतल्यानंतर डिझिनेस येणं, स्लिपीनेस किंवा डिझिनेस येणं, कारण झोप खूप मोठ्या प्रमाणात येते. मग सिट्रिझिन हा ड्रॉबॅक कसा कमी करायचा, तितकासा नाही आहे, पण काही जणांना ती सूट होत नाही, काही जणांची हॅबिट होऊन जाते. पण हा ड्रॉबॅक कसा कमी करायचा, तर स्टडी काय केला गेला की सिट्रिझिन हा काय आहे, डेक्स्ट्रो रोटेटरी आहे. मग त्याचं स्टडी केलं गेलं आणि एक नवीन फॉर्म तयार केला गेला, तो म्हणजे लिव्होसिट्रिझिन. तो काय आहे, लिव्हो रोटेटरी, अँटी क्लॉकवाईज, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरणारा. आणि हा लिव्होसिट्रिझिन घेतल्यामुळं डिझिनेस किंवा झोप येत नाही. त्याच्यामुळे मार्केटमध्ये तर आपण सेडझिन घेतली तर प्लेन सिट्रिझिन येतं, पण ओकासेट एल तुम्ही घेऊन बघा किंवा सेट एल घेऊन बघा तर त्याच्यामध्ये लिव्होसिट्रिझिन असतं. दिस एल इंडिकेट लिव्होसिट्रिझिन. ओके, बट both are effective. Only cetirizine has drawback, that is dizziness, but levocetirizine overcome by that drawback. त्याच्यासाठी लिव्होसिट्रिझिन काय केला गेला, डिराईव्ह केला गेला. आणि आपला इमिटिन कसा आहे, लिव्हो रोटेटरी आहे. ओके, सो
फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत, इट इज व्हाईट और स्लाइटली येलो क्रिस्टलाइन पावडर, देन इट इज odorless, then third it has bitter in taste, then fourth freely soluble in water, alcohol and chloroform, then fifth imidine is levorotatory. Okay, then let's see the chemical property of this imidine. So it give bright green color. हा काय करतो, ब्राईट ग्रीन कलर देतो. कधी, when mixture of molybdenum ट्रायऑक्साईड आणि सल्फ्युरिक ॲसिड हे मिक्स करून जर ह्या इमिटिनच्या पावडरवर स्प्रिंकल केलं, फवारलं, तर काय करायचं, मिक्सचर, कोणाचं मिक्सचर, मॉलिब्डेनम ट्रायऑक्साईड अँड सल्फ्युरिक ॲसिड यांचं मिक्सचर घेऊन काय करायचं, आपल्या इमिटिन पावडरवर स्प्रिंकल करायचं की त्या पावडरला कोणता कलर येतो, ब्राईट ग्रीन कलर येणार. ही आयडेंटिफिकेशन टेस्टसुद्धा इमिटिनची काय करू शकतो आपण, होऊ शकते. सो फर्स्ट कळली केमिकल प्रॉपर्टी. देन सेकंड, इट कंटेन 2 बेसिक नायट्रोजन ॲटम. ह्याच्यामध्ये आपण दिसते तुम्हाला स्ट्रक्चरमध्ये NH जो इट कंटेन 2 बेसिक नायट्रोजन ॲटम, हेन्स इट फॉर्म सॉल्ट क्वाईट रेडिली विथ 2 मोलिक्युल ऑफ हायड्रोक्लोरिक ॲसिड गिविन इमिटिन हायड्रोक्लोराईड. 2 बेसिक नायट्रोजन असल्यामुळे हा काय होतो, हायड्रोक्लोरिक ॲसिड बरोबर इझिली रिॲक्ट होतो आणि काय करतो, सॉल्ट फॉर्म करतो, इमिटिन हायड्रोक्लोराईड. अँड इमिटिन हायड्रोक्लोराईड इज मोर इफेक्टिव्ह दॅन प्लेन इमिटिन, कारण बॉडीमध्ये जाताना मग त्याचं मेटाबॉलिझम वगैरे कमी प्रमाणात होऊन, त्याचं डिस्ट्रक्शन कमी प्रमाणात होऊन तो बॉडीमध्ये जास्त कॉन्सन्ट्रेशनमध्ये राहतो आणि जास्त इफेक्ट दाखवतो. सो केमिकल प्रॉपर्टी कळायला, फर्स्ट केमिकल प्रॉपर्टी काय होती, इट गिव्ह ब्राईट ग्रीन कलर वेन मिक्सचर ऑफ मॉलिब्डेनम ट्रायऑक्साईड अँड सल्फ्युरिक ॲसिड इज स्प्रिंकल ऑन it. Then second, it contain 2 basic nitrogen atom, hence it forms salt quite readily with 2 molecule of hydrochloric acid giving imitin hydrochloride. Okay, then let's see the stability and storage condition and stability काय आहे, it become faintly yellow on exposure to light. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो काय होतं, फेंट येलो बनतो. सो हेन्स इट इज स्टोअर इन टाईटली क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे डिस्टर्ब होते, सो लाईट रेजिस्टंट कंटेनरमध्ये त्याला स्टोअर करायचं आहे. सो स्टॅबिलिटी आणि स्टोरेज विचारलं तर काय लिहिणार, इट बिकम फेंटली येलो ऑन एक्सपोजर टू लाईट अँड इट हेन्स इट इज स्टोअर इन टाईटली क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. ओके, देन युजेस, इमिटिनचे युजेस काय आहेत, सो इट इज अँड टिश्यू अमिबोसाइट्स. हा कोणता आहे, सेकंड क्लासिफिकेशन मागला, क्लासिफिकेशन ऑन साईट ऑफ ॲक्शन. सो इट इज टिश्यू अमिबोसाइट, म्हणजे इंटेस्टाईन वॉलला किंवा इंटेस्टाईनच्या टिश्यूमध्ये जाऊन ॲक्ट होणारा. हेन्स इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ फर्स्ट इंटेस्टायनल अमिबायोसिस म्हणजे अमिबॉइक डिसेंट्री, देन हिपॅटिक अमिबायोसिस, अमिबॉइक हिपॅटायटिस, देन अमिबॉइक इन्फेक्शन ऑफ लंग, ब्रेन अँड अदर टिश्यू. 3 युजेस आहेत. काय, it is tissue amoebocytes, hence it is used in treatment of first intestinal amoebiasis, that is amoeboic dysentery, second hepatic amoebiasis, that is amoeboic hepatitis, and amoeboic infection of lung, brain and other tissue. ओके, देन फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन्स म्हणजे कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल असतो, सो इट इज अवेलेबल इन इमिटिन इंजेक्शन फॉर्ममध्ये अवेलेबल असतो. कारण तुम्हाला फार्मास्युटिकल फॉर्मसुद्धा विचारतात. राईट डाऊन द फार्मास्युटिकल फॉर्म्स ऑफ फॉलोइंग. इमिटिन कोणत्या कशामध्ये प्रेझेंट असतो, इमिटिन इंजेक्शन. देन ब्रँड नेम काय आहेत बघूया, सो स्टेम्बिन. ओके, STEMBIN, स्टेम्बिन, and Hemometina, HEMOMETINA. So Stembin and Hemometina. So this is regarding the imitin. हे कशाबद्दल झालं, इमिटिन बद्दल झालं. Then next, metronidazole. ओके, नेक्स्ट ड्रग कोणता आहे, मेट्रोनिडाझोल. सो मेट्रोनिडाझोल, दिस इज अ स्ट्रक्चर ऑफ मेट्रोनिडाझोल. सो इट कंटेन, ॲज नेम इंडिकेट, मेट्रोनिडाझोल. सो इट कंटेन इमिडाझोल रिंग. ओके, ह्याच्यामध्ये कोणती रिंग असते, इमिडाझोल रिंग. सो तुम्ही ड्रग कंटेनिंग इमिडाझोल, नेम द ड्रग कंटेनिंग इमिडाझोल रिंग, आन्सरमध्ये मेट्रोनिडाझोलसुद्धा लिहू शकता. किंवा क्वेश्चन विचारला की नेम द रिंग प्रेझेंट इन मेट्रोनिडाझोल, राईट डाऊन दॅट इज इमिडाझोल
ring, 5-nitroimidazole ring. Okay, so this is the structure of metronidazole, and I have put star mark or asterisks for this. Means the structure of metronidazole as well as IUPAC name of metronidazole is compulsory ask in exam मध्ये याचं स्ट्रक्चर आणि IUPAC नेम विचारलं जाणार आहे, ॲस्टरिस्टिक्स दिलेले आहे. सो स्ट्रक्चर काय आहे, इमिडाझोल रिंग म्हणजे काय, ॲट फर्स्ट अँड 5 मेंबर रिंग सेट डबल बॉन्ड इज प्रेझेंट अँड ॲट फर्स्ट अँड थर्ड पोझिशन नायट्रोजन इज प्रेझेंट. ओके, सो ही आपली बेसिक रिंग कोणती झाली, इमिडाझोल झाली. त्याच्यामध्ये आता सबस्टिट्यूशन काय आहेत, पहिलं सबस्टिट्यूशन बघा, 1 नंबरच्या नायट्रोजन आयटमला काय आहे, CH2OH म्हणजे हा काय आहे, इथाइल अल्कोहोल आहे, इथॅनॉल नाही म्हणायचं, इथाइल अल्कोहोल म्हणायचं. आणि नंतर आपण जनरल नाव द्यायचं म्हटलं तर हे काय झालं, इथॅनॉल झालं. त्याच्यानंतर सेकंड पोझिशनला काय आहे, CH3 म्हणजे काय आहे, मिथाइल ग्रुप प्रेझेंट आहे. आणि त्याच्यानंतर डिरेक्टली 5th पोझिशनला काय आहे, NO2 म्हणजे नायट्रो ग्रुप प्रेझेंट आहे. म्हणजे 3 सबस्टिट्यूशन आहेत, कोणती आहेत, इथॅनॉल और इथाइल अल्कोहोल, सेकंड पोझिशनला मिथाइल अँड थर्ड पोझिशनला नायट्रो. आता आपल्याला पॅरेंट कंपाऊंड ठरवायचं. म्हणजे पॅरेंट कंपाऊंड म्हणजे काय, की ज्याचं नाव शेवटला कंपाऊंडला येईल. ओके, जसं AL OL यातले सफिक्स, कारण यातले खूप सारे आहेत. सो इथे आपण 2 पॅरेंट कंपाऊंड ठरवू शकतो, एक म्हणजे इमिडाझोल रिंग तरी किंवा अल्कोहोल म्हणजे इथॅनॉल तरी. आता कन्सिडर जर इथॅनॉल हे आपलं पॅरेंट कंपाऊंड झालं म्हणजे इथॅनॉलचं नाव काय येणार, शेवटला येणार. ओके, इथॅनॉल कसं आहे, 2 इथॅनॉल आहे. ओके, म्हणजे सेकंड पोझिशनला त्याला OH ग्रुप अटॅच झाला आहे, नंबरिंग दिलं बघा 1 2 आणि OH. सो सेकंड कार्बनला OH ग्रुप अटॅच आहे, सो इट इज 2 इथॅनॉल. सो 2 डॅश इंटू ब्रॅकेट 2 मिथाइल कुठला आहे, सेकंड पोझिशनला आहे, 5 नायट्रो इमिडाझोल. आपली इमिडाझोल रिंग ती आहे, ती कशी आहे, 5 नायट्रो इमिडाझोल आहे, तिच्या 5व्या पोझिशनला नायट्रो ग्रुप आहे. सो इट इज 5 नायट्रो इमिडाझोल. सो इट इज 5 नायट्रो इमिडाझोल. आणि हा CH2 म्हणजे इथाइल ग्रुप कितव्या पोझिशनला अटॅच झालेला आहे कार्बनला, फर्स्ट. सो 1 YL इथॅनॉल. ओके, सो 2 इंटू ब्रॅकेट 2 मिथाइल 5 नायट्रो इमिडाझोल 1 YL का, तर आपल्या इमिडाझोल रिंगच्या फर्स्ट कार्बन नायट्रोजन आयटमला CH2 म्हणजे इथाइल ग्रुप अटॅच झाला आहे. सो 1 YL इथॅनॉल. किंवा आता समजा आपली ही जी इमिडाझोल रिंग आहे ती कशी आहे, 5 नायट्रो इमिडाझोल आहे. याला जर पॅरेंट कंपाऊंड ठरवायचं असेल 5 नायट्रो इमिडाझोलला, ओके, 5 नायट्रो इमिडाझोलला पॅरेंट कंपाऊंड ठरवायचं असेल तर सबस्टिट्यूशन कसं येईल, 2 हायड्रॉक्सी इथाइल, कारण काय आहे सेकंड पोझिशनला हायड्रॉक्सी ग्रुप OH. आता तो काय होणार, सबस्टिट्यूशन येणार त्या रिंगचं. सो 2 हायड्रॉक्सी इथाइल, ओके, 2 मिथाइल 5 नायट्रो इमिडाझोल. दिस वन इज अ सिम्पल. दोघांपैकी कोणतंही नाव तुम्ही लिहू शकता. मेट्रोनिडाझोलचं काय लिहू शकता, 2 हायड्रॉक्सी इथाइल 2 मिथाइल 5 नायट्रो इमिडाझोल. 2 हायड्रॉक्सी इथाइल 2 मिथाइल 5 नायट्रो imidazole. So this is regarding the metronidazole structure and IUPAC name. So this it contain imidazole ring, मगाशी सांगितलं, it is 5 nitro imidazole derivative. It contain 2 hydroxy ethyl group. तो काय आहे, 2 hydroxy ethyl group आहे and methyl group at फर्स्ट अँड सेकंड पोझिशन. पहिल्या पोझिशनला 2 हायड्रॉक्सी इथाइल ग्रुप असतो आणि सेकंड पोझिशनला मिथाइल ग्रुप असतो. अँड इन केस इफ ऑक्सिडेशन ऑफ दिस 2 ग्रुप्स म्हणजे या इथाइल ग्रुपचं आणि मिथाइल ग्रुपचं ऑक्सिडेशन झालं तर दिस कंपाऊंड गेट इनॲक्टिवेट. तर हा कंपाऊंड काय होतो, इनॲक्टिवेट होतो. म्हणजे आपण स्टोरेज कंडिशन करताना काय केलं पाहिजे, ऑक्सिडेशन प्रिव्हेंट केलं पाहिजे. नाहीतर जर या इथाइल आणि मिथाइल ग्रुपचं ऑक्सिडेशन झालं तर आपला कंपाऊंड काय होईल, इनॲक्टिवेट होईल. सो इट कंटेन 2 हायड्रॉक्सी इथाइल group and methyl group at first and second position respectively, and oxidation of either group leads to the inactivation. आणि ऑक्सिडेशन मुळे काय होऊ शकतं, इनॲक्टिवेशन होऊ शकतं. देन फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत, कसा अवेलेबल असतो, हो इट इज व्हाईट और क्रीमी व्हाईट किंवा क्रीमी व्हाईट कलरमध्ये असतो आणि नेचर त्याचं क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये क्रिस्टलाइन नेचर असतो. सो इट इज व्हाईट और क्रीमी व्हाईट क्रिस्टलाइन पाउडर, व्हाइट और क्रीमी व्हाइट क्रिस्टलाइन
पावडर. देन इट इज ओडरलेस, कोणताही ओडर नसतो त्याच्यामध्ये. अँड इट हॅज बिटर अँड सलाईन टेस्ट. बिटर आणि सलाईन टेस्ट असं दोघांचंही कॉम्बिनेशन असतं याच्या टेस्टमध्ये. देन इट इज स्लाइटली सोल्युबल इन वॉटर. वॉटरमध्ये काही अंशी काही प्रमाणात तो विरघळतो, सोल्युबल असतो. अँड इट इज कम्प्लिटली सोल्युबल इन अल्कोहोल. पण अल्कोहोलमध्ये तो इझिली काय होतं, सोल्युबल होतं. सो फिजिकल प्रॉपर्टी काय होत्या, इट इज व्हाईट ऑर क्रीमी व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. देन इट इज odorless, then it has bitter and saline taste, then it is slightly soluble in water and soluble in alcohol. ओके. देन स्टोरेज मगाशी सांगितलं ऑक्सिडेशन प्रिव्हेंट झालं पाहिजे. सो इट इज स्टेबल कंपाऊंड बट डार्कन ऑन एक्सपोजर टू लाईट. स्टेबल कंपाऊंड आहे तसा असो, पण लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो काळा पडायला त्याला सुरुवात होते. सो इट इज स्टोअर इन वेल क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. अगदी चांगला क्लोज अशा लाईट रेजिस्टंट कंटेनरमध्ये याला स्टोअर करायचं आहे. सो स्टोरेज काय लिहिणार, it is stable compound but darken on exposure to light, hence it is stored in well closed light resistant container. Okay. Then uses काय metronidazole चे, there are so many uses because this is the versatile drug. It is mixed amoebicide, so it is used in treatment of amoebic dysentery मध्ये यूज केला जातो. amoebic hepatitis, liver abscesses म्हणजे या डिसेंट्रीमुळे जर लिव्हर डॅमेज झाला तर कॉज बाय एंटामोइबा हिस्टोलायटिका. एंटामोइबा हिस्टोलायटिकामुळे कॉज झालेल्या अमिबिक डिसेंट्री, अमिबिक हिपॅटायटिस, लिव्हर अपसेस याच्यासाठी वापरू शकतो. देन गार्डियोसिस and it is another type of infection, okay, which occur in actually urinary tract or reproductive system. Okay, so gardiasis, in treatment of gardiasis. Then genitourinary tract infection मध्ये like vaginitis due to ट्रायकोमोनास या ऑर्गॅनिझममुळे होणारा वजायनायटिस त्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण यूज करू शकतो. देन सेप्टिकामिया. ओके. देन सेप्टिकामियामध्ये सुद्धा आपण मेट्रोनिडाझोल यूज करू शकतो. देन ब्रेन अपसेसेस म्हणजे ब्रेनमध्ये आपण ज्याला म्हणतो पू ज्याला आपण म्हणतो तो तयार होणं. देन नेक्रोटायझिंग निमोनिया म्हणजे काय, लंग्सचं इन्फ्लामेशन होऊन निमोनियाचा एक प्रकार असतो तो. देन पोस्ट ऑपरेटिव्ह वुंड इन्फेक्शन म्हणजे काय, आपलं ऑपरेशन करण्याआधी इंटेस्टाईनमध्ये काही इन्फेक्शन असेल तर ते इन्फेक्शन ते मायक्रो ऑर्गॅनिझम, प्रोटोझोआ, बॅक्टेरिया रिमूव्ह करण्यासाठी हा यूज करतात. देन इट इज युजफुल इन ट्रीटमेंट ऑफ Vincent's disease. Okay, Vincent's disease means what? This is again the one of the kind of protozoal disease. प्रोटोझोआमुळे होणारा हा डिसीज आहे की ज्याच्यामुळे इंटेस्टाईन आपलं अफेक्ट होतं. देन यूज टू ट्रीट बॅलॅन्टिडाइस. Okay, it is used to treat ballontidiasis. Again, it is the kind of protozoal infection which affect your specifically large intestine. So there are 6 uses. First uses, it is used in treatment of amoebic dysentery, amoebic hepatitis, liver abscess caused by Entamoeba histolytica. Second, it is used in treatment of gardiasis. Then third, it is used in treatment of genitourinary tract infection like vaginitis due to trichomonas. Then fourth one, septicemia, brain abscess, necrotizing pneumonia and post-operative wound infection. Then fifth one, it useful in treatment of Vincent disease. Then sixth one, it is used to treat ballontidiasis. Okay. Then let's see the formulation, pharmaceutical formulation. Okay, so pharmaceutical formulations are metronidazole tablet, metronidazole gel, metronidazole injection, metronidazole infusion, metronidazole suppositories, metronidazole syrup and metronidazole suspension. So there are 7 pharmaceutical formulation. Total काय आहेत 7 pharmaceutical formulation आहेत. कोणती, metronidazole tablet, gel, injection, infusion, suppositories, syrup and suspension. Okay, then let's see the brand name काय आहेत. So first one is the Metrogel which contain 1% metronidazole. Then meseldazole. Okay, so this meseldazole is a tablet which contain metronidazole. Then Flagyl 500. Okay, Flagyl is a common for you. So Metrogel, meseldazole, Flagyl 500. Then Metroquine, Aristogel, Unimazole,
Aldazole and Mebex. Okay, so there are so many brand names for this because this is the popular and most effective drug. Metrogel, Meseldazole, then Flagel 500, then Metroquin, then Aristogel, Unimazole, Aldazole and Mebex. ओके, सो तुम्हाला कुठलंही ब्रँड नेम विचारू शकतात आणि त्याच्यामध्ये ड्रग कोणता प्रेझेंट आहे हे विचारू शकतात. सो तुम्ही ट्राय करत राहा की जिथे जिथे तुम्हाला कुठलीही स्ट्रीप, सस्पेन्शन, सिरप, कॅप्सूल काही दिसेल लगेच तिचं ब्रँड नेम बघायचं आणि त्याच्यामध्ये काय ड्रग आहे तो बघायचा. ओके, सो दिस इज रिगार्डिंग द मेट्रोनिडाझोल. देन नेक्स्ट इज द हॅलोजनेटेड हायड्रॉक्सिक्विनोलिन्स. Halogenated hydroxyquinolines. Halogenated hydroxyquinolines means what? Hydroxyquinolines contain halogen atom. Okay, त्याच्यामध्ये काय असतो? हॅलोजन ॲटम प्रेझेंट असतो. सो दिस हॅलोजनेटेड हायड्रॉक्सिक्विनोलिन कंटेन मेनली 2 टाइप्स ऑफ ड्रग. हे त्याचं बेसिक रिंग आहे. स्ट्रक्चर विचारलं जात नाही म्हणून मी त्या दोन्ही ड्रगचं स्ट्रक्चर काय इथे टाकलेलं नाही, कॉम्प्लिकेटेड स्ट्रक्चर आहे. सो दिस डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन 2 ड्रग या कॅटेगरी अंडर येतात. कोणती कॅटेगरी? हॅलोजनेटेड हायड्रॉक्सिक्विनोलिन. या हॅलोजनेटेड हायड्रॉक्सिक्विनोलिन अंडर 2 ड्रग येतात. कोणते? डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन. कोणते? डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन आणि आयडोक्लोरोहायड्रॉक्सिक्विनोलिन. म्हणजेच काय? हे जे आपलं स्ट्रक्चर आहे हे काय आहे? हॅलोजनेटेड हा हायड्रॉक्सिक्विनोलिन आहे. ओके, याला हॅलोजन कंपाऊंड अटॅच होणार म्हणजे आयोडीन, क्लोरीन, ब्रोमिन. ओके, डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन. आता हे तुम्हाला स्क्रीनवर स्ट्रक्चर दिसतंय ते हायड्रॉक्सिक्विनोलिन आहे. डायआयडो म्हणजे काय? या स्क्रीनवर दिसणाऱ्या स्ट्रक्चरला कुठेतरी काय होणार? 2 आयोडीन अटॅच होणार म्हणजे ते झालं डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन. आणि आयडोक्लोरोहायड्रॉक्सिक्विनोलिन म्हणजे काय? हे आपलं स्ट्रक्चर हायड्रॉक्सिक्विनोलिनचं आहे. या स्ट्रक्चरमध्ये कुठेतरी या बेन्झिनला 1 आयोडीन आणि 1 काय अटॅच होणार? क्लोरीन अटॅच होणार. स्पेसिकली 5व्या आणि 7व्या नंबरला काय होतं? आयोडीन आणि क्लोरीन अटॅच होतो. मी नोट्समध्ये ते स्ट्रक्चर दिलेलं आहे. सो डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन अँड आयडोक्लोरोहायड्रॉक्सिक्विनोलिन आर हॅलोजनेटेड हायड्रोक्विनोलिन डेरिव्हेटिव्ह यूज इन ट्रीटमेंट ऑफ अमिबायोसिस. कोणती? डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन आणि आयडोक्लोरोहायड्रॉक्सिक्विनोलिन. क्वेश्चन विचारू शकतात. काय क्वेश्चन विचारू शकतात? नेम द हॅलोजनेटेड हायड्रॉक्सिक्विनोलिन डेरिव्हेटिव्ह यूज इन ट्रीटमेंट ऑफ अमिबायोसिस. काय क्वेश्चन सांगितलं मी तुम्हाला? नेम द हॅलोजनेटेड हायड्रॉक्सिक्विनोलिन डेरिव्हेटिव्ह यूज इन ट्रीटमेंट ऑफ अमिबायोसिस. काय लिहिणार? कोणती? 2 कंपाऊंड आहेत, डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन आणि आयडोक्लोरोहायड्रॉक्सिक्विनोलिन. ओके, सो लेट्स सी द फर्स्ट डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज आयडोक्विनॉल. Okay, it is also called as idoquinol. So it is 8 hydroxyquinoline derivative contain 2 iodine molecule. 2 iodine molecule असतात कुठल्या पोझिशनला? ॲट पोझिशन 5th and 7th. कोणतं? डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज आयडोक्विनॉल. सो फिजिकल प्रॉपर्टी ऑफ दिस आयडोक्विनॉल इज इट इज पेल येल्लो टू येल्लोइश ब्राऊन मायक्रो क्रिस्टलाइन पावडर. आता आयोडीन आहे म्हणजे त्याचा कलर हा ब्राऊन असणार. सो इट इज पेल येल्लो टू येल्लोइश ब्राऊन मायक्रो क्रिस्टलाइन पावडर. ओके, देन इट इज ऑलमोस्ट ओडरलेस. हा ऑलमोस्ट कसा आहे? ओडरलेस असतो. देन इट इज टेस्टलेस. कोणतीही टेस्ट नसते. अँड इट इज स्लाइटली सोल्युबल इन वॉटर अँड अल्कोहोल. वॉटर आणि अल्कोहोलमध्ये तो कसा असतो? स्लाइटली सोल्युबल असतो. आपण काय बघतो? डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिन म्हणजे आयडोक्विनॉल. फिजिकल प्रॉपर्टी काय आहे त्याच्या? इट इज पेल येल्लो टू येल्लोइश ब्राऊन मायक्रो क्रिस्टलाइन पावडर. देन इट इज ऑलमोस्ट odorless, then tasteless and slightly soluble in water and alcohol. Then storage and stability for idoquinol, it is affected by light, hence store in well closed light resistant container. light ने affect होतो, so it is store in well closed light resistant containers. Okay, युजेस काय आहेत आयडोक्विनॉलचेच म्हणजे डायआयडोहायड्रॉक्सिक्विनोलिनचे. सो इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ अमिबॉइक डिसेंट्री अँड असिम्टमॅटिक सिस्ट पासर. असिम्टमॅटिक पेशंट आहेत त्यांच्या ट्रीटमेंटसाठी आणि अमिबॉइक डिसेंट्रीसाठी. सो इट हॅज अँटीबॅक्टेरियल अँड अँटी फंगल ॲक्टिव्हिटी
ओके, याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल ॲक्टिव्हिटीसुद्धा असते. सो हेन्स इट इज यूज इन ॲक्यूट डर्मॅटायटिस, डर्मिस इन्फेक्शनसाठी अँड अदर स्किन इन्फेक्शनसाठी, कारण अँटीफंगल अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी आहे. देन इट ऑल्सो हॅज सम अँटी ट्रायकोमोनाल ॲक्टिव्हिटी. म्हणजे अँटी ट्रायकोमोनाल म्हणजे काय, ट्रायकोमोनास नावाचा मायक्रो ऑर्गॅनिझम असतो की जो युरिनरी ट्रॅक किंवा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनला काय करतो, इन्फेक्शन करतो. तर त्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण यूज करू शकतो. अँटीफंगल अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी तुम्ही बघा, अँटीफंगल क्रीम येते एक डीडर्म, त्याच्यामध्ये तुम्हाला आयडोक्लोरो हायड्रॉक्सिक्विनोलिन आणि किंवा डायआयडो हायड्रॉक्सिक्विनोलिन बघायला मिळेल. ओके, सो युजेस काय आहेत, 3 युजेस आहेत. कोणते, इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ अमिबॉइक डिसेंट्री अँड असिम्टमॅटिक सिस्ट पासर. Then second, it has antibacterial and antifungal activity and has use in acute dermatitis and skin infection. Then it is also has some anti-trichomonal activity. Anti-trichomonal activity सुद्धा त्याला काय आहे. Then brand name for this diiodohydroxyquinoline, these are आयडोक्युनॉल अँड डायआयडोक्विन. 2 ब्रँड नेम आहेत. कोणती, आयडोक्युनॉल आणि डायआयडोक्विन. आयडोक्युनॉल आणि डायआयडोक्विन. ओके, देन सेकंड डेरिव्हेटिव्ह कोणतं सांगितलं होतं, आयडोक्लोरो हायड्रॉक्सिक्विनोलिन. म्हणजे हे स्ट्रक्चर हायड्रॉक्सिक्विनोलिन आहे, त्याच्यामध्ये 7व्या आणि 5व्या पोझिशनला, 7व्या पोझिशनला आयोडीन तर 5व्या पोझिशनला काय असणार, क्लोरीन असणार. इट इज 8 hydroxyquinoline derivative. Okay, so it is 8 hydroxyquinoline derivative contain chloro group at 5th and iodo group at 7th position. So it is 8 hydroxyquinoline derivative contain chloro group at 5th and iodo group at 7th position. Okay, then physical property काय आहेत कोणाच्या, आयडोक्लोरो हायड्रॉक्सिक्विनोलिन विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज clioquinol. Okay, idochlorohydroxyquinoline, it is also called as clioquinol. Okay, physical property, it is occur as yellowish white to brownish yellow powder. Yellowish white किंवा brownish yellow असतं कारण आयोडीन आहे. पावडर मे बी क्रिस्टलाइन, मे बी ॲमॉर्फस, बट स्पेशली इट इज प्रेझेंट इन बल्क फॉर्म. म्हणजे ॲमॉर्फसपेक्षा देखील घट्ट थिक अशा फॉर्ममध्ये असते, क्रिस्टलाइन नसते. देन इट इज टेस्टलेस. ओके, टेस्टलेस असते. देन फेंट कॅरेक्टरिस्टिक्स ओडर, आयोडीन असल्यामुळं स्वतःचा असा कॅरेक्टरिस्टिक्स ओडर असतो. देन स्लाइटली सोल्युबल इन वॉटर अँड अल्कोहोल. अल्कोहोल आणि वॉटरमध्ये काही प्रमाणात सोल्युबल आहे, बट सोल्युबल इन पायरिडिन. पायरिडिनमध्ये कसा आहे तो कम्प्लिटली सोल्युबल आहे. सो फिजिकल प्रॉपर्टी काय होत्या, इट ऑकर ॲज येलोइश व्हाईट टू ब्राउनिश येलो पावडर. येलोइश व्हाईट टू ब्राउनिश येलो पावडर आहे. Then second, tasteless. Then it has faint characteristics odor. Faint characteristics odor आहे. Then slightly soluble in water, alcohol, but soluble in pyridine. ओके, देन स्टॅबिलिटी अँड स्टोरेज. आयोडीन असल्यामुळे लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला की डार्कन होणं. सो इट इज डार्कन ऑन एक्सपोजर टू लाईट. darken on exposure to light, hence it is stored in well closed light resistant container. Light resistant container मध्ये ठेवला पाहिजे आहे. सो आयडोक्लोरो हायड्रॉक्सिक्विनोलिनची स्टोरेज कंडिशन काय आहे, इट इज डार्कन ऑन एक्सपोजर टू लाईट, हेन्स इट इज स्टोर इन वेल क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर्स. ओके, देन युजेस. There are 4 uses. First, it is used in treatment of amoebic dysentery. Antiamoebic drug आहे, so it is used in treatment of amoebic dysentery. Then it has antibacterial activity. याला काय आहे, antibacterial activity आहे. So it is used in treatment of bacillary dysentery. amoebic सारखाच एक bacillary dysentery नावाचा काय असतो प्रकार असतो. So it is used in treatment of bacillary dysentery as well as acute and chronic dermatitis. म्हणजे सिव्हिअर आणि थोडासा मॉडरेट माइल्ड अशा डर्मॅटायटिसमध्ये यूज करू शकतो. देन इट हॅज अँटीफंगल ॲक्टिव्हिटी. डिडर्म केटी नावाची क्रीम आहे अँटीफंगल, तिच्यामध्ये हा आयडोक्लोरोक्विनोलिन प्रेझेंट असतो. ओके, सो इट हॅज अँटीफंगल ॲक्टिव्हिटी. अँड फोर्थ, इट यूज टू ट्रीट वजायनायटिस. ओके, वजायना इन्फेक्शनमध्ये वजायनायटिस ड्यू टू ट्रायकोमोनाल वजायनालिस. ट्रायकोमोनाल वजायनालिस हा मायक्रो ऑर्गॅनिझम आहे की जो फिमेलमध्ये वजायनाला इन्फेक्शन करतो. सो इट इज यूज टू ट्रीट वजायनायटिस ड्यू टू ट्रायकोमोनाल वजायनालिस. ओके, सो युजेस काय होते, 4 युजेस होते. इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ अमिबॉइक डिसेंट्री,
Then second, it has antibacterial activity, so used in treatment of bacillary dysentery, acute and chronic dermatitis. Then third, it has antifungal activity. Then fourth, it is used to treat vaginitis due to trichomonal vaginalis. Okay. देन फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन्स काय आहेत बघूया, कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल असतो. सो क्लिओकिनॉल क्रीम म्हणजे आयडोक्लोरो हायड्रॉक्सी क्विनोलिन क्रीम, ऑइंटमेंट अँड बँडेज. सो आयडोक्लोरो हायड्रॉक्सी क्विनोलिन इज ऑल्सो कॉल्ड ॲज क्लिओकिनॉल. सो क्लिओकिनॉल क्रीम, क्लिओकिनॉल ऑइंटमेंट अँड क्लिओकिनॉल बँडेज. बँडेज फॉर्ममध्ये सुद्धा अवेलेबल असतो, क्रीम, ऑइंटमेंट आणि बँडेज. देन ब्रँड नेम्स बघूया काय आहेत याची. सो ब्रँड नेम्स काय आहेत तर एंटेरोक्विनॉल, ओके, एंटेरोक्विनॉल, ENTEROQUINOL, एंटेरोक्विनॉल. देन मेक्झाफॉर्म, देन एंटेरोव्हायोफॉर्म, सिनोफॉर्म आणि मेट्रोक्विन. ओके, एंटेरोक्विनॉल, मेक्झाफॉर्म, एंटेरोव्हायोफॉर्म, किनोफॉर्म अँड मेट्रोक्विन. Okay, so these are the brand names for idochloroquinoline. So this is regarding the hydroxy halogenated hydroxyquinoline. So remaining compound we will see into the next lecture. Okay, आतापर्यंत झालेल्यामध्ये काही कळलं नसेल किंवा काही समजलं नसेल तर मला मेसेज करून कॉल करून विचारा, आपण तुमच्या क्वेरी सॉल्व करूया. ओके, उरलेला पार्ट आपण नेक्स्ट लेक्चर व्हिडिओमध्ये स्टडी करणार आहोत. ओके, थँक्यू सो मच. स्टे सेफ, स्टे हेल्दी. थँक्यू.